नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना ग्रामस्थांनी चोपलं। लक्झरी कारचा भीषण अपघात आणि गोवा बनावटीच्या दारूनं भरलेला कंटेनर पकडला। आता पाहूया सविस्तर बातम्या। बांदा नाका येथील संचयनी पॅलेसच्या इमारतीचा सांडपाणी प्रश्न गंभीर बनला असून येथील रहिवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय। नगर परिषद प्रशासनाकडून याची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे। शहरातील पोलीस ठाण्या शेजारी ही इमारत असून इमारतीचा सांडपाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय। या इमारतीच्या शेजारील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय। सायंकाळच्या वेळी रस्त्यावरून जाणं देखील कठीण होत असून सांडपाणी आता शेजारील भागात देखील येत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे। यावर नगर परिषद प्रशासनाकडून तात्काळ योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे। लक्झरी बस आणि कारमध्ये झालेल्या भीषण अपघातात दोघे जण किरकोळ जखमी झालेत, मात्र सुदैवाने बचावलेत। यात गाडीचं नुकसान झालंय। याबाबत प्रत्यक्षदर्शी आणि पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मुंबईवरून गोव्याच्या दिशेने लक्झरी बस प्रवासी उतरवण्याकरता रवळनाथ मंदिरासमोरील रस्त्यावर थांबला होता। त्या दरम्यान गोव्याकडे जाणारी कार भरधाव वेगाने येऊन धडकली अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे। कारचा चालकाकडील भाग पूर्णपणे चेपलाय। यामध्ये 2 प्रवासी होते, ते किरकोळ जखमी झालेत, सुदैवाने बचावलेत। अपघाताची गंभीरता पाहता दोन्ही प्रवासी किरकोळ जखमी झालेत। जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे। याबाबत रघु विमनी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे। भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे वाहन चालवून अपघात आणि किरकोळ गंभीर दुखापतीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कार चालक खारघर मुंबई येथील गिरीश रमेश काळमेक याच्यावर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय। देवगड तालुक्यातील मिठबाव येथील श्री रामेश्वर हायस्कूलचा आजपासून शताब्दी महोत्सव आणि अध्यापक विद्यालयाचा अमृत महोत्सव सोहळा पार पडणार आहे। 26 आणि 27 डिसेंबरला या कालावधीत हा सोहळा होतोय। या शैक्षणिक सोहळ्यात सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असं आवाहन क्षाम समाज कार्यकारी मंडळ, रामेश्वर हायस्कूल, शताब्दी व अध्यापक विद्यालय मिठबाव अमृत महोत्सव समिती यांच्या वतीने करण्यात आलाय। छात्रकुलोत्पन्न मराठा समाज मुंबई संचलित श्री रामेश्वर हायस्कूल मिठबाव व अध्यापक विद्यालय मिठबाव रामेश्वर हायस्कूलचा शताब्दी महोत्सव व अध्यापक विद्यालयाचा अमृत महोत्सव दिनांक 26 डिसेंबर व 27 डिसेंबर रोजी साजरा करत आहोत। दिनांक 26 डिसेंबर रोजी स्थानिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत। सकाळी शोभायात्रा, 10 वाजता रांगोळी प्रदर्शन, 4 ते 6 वाजेपर्यंत माजी विद्यार्थ्यांचे गुणदर्शन कार्यक्रम, 8 वाजता माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत मुसरावळ भजन असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत। दिनांक 27 डिसेंबर रोजी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत डिचोलकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित केलेला आहे। या कार्यक्रम प्रसंगी सन्माननीय प्रमुख अतिथी म्हणून आपले लाडके माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब उपस्थित राहणार आहेत। त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व मत्स्य व बंदर कॅबिनेट मंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब उपस्थित राहणार आहेत। आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि माजी आमदार माननीय श्री रवींद्र फाटक साहेब उपस्थित राहणार आहेत। त्याचबरोबर आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, राष्ट्रपती पुरस्कार विजेते माजी विद्यार्थी, शिक्षण विभागाचे अधिकारी, सर्व मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत। आणि या सर्वांच्या साक्षीने हा शताब्दी आणि अमृत महोत्सव कार्यक्रम साजरा करत आहोत।
या कार्यक्रमास माजी विद्यार्थ्यांचं भरभरून योगदान लाभत आहे. या आनंद सोहळ्यासाठी आपणही पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक या सर्वांनी उपस्थित राहून या आमचा आनंद द्विगुणित करावा. आमचा म्हणण्यापेक्षा हा तुमचा सर्वांचा आनंद आहे. या आनंदात आपण सहभागी व्हावे असे मी संस्थेमार्फत, हायस्कूल व DED कॉलेजच्या मार्फत, माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत, स्थानिक समितीच्या मार्फत तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करत आहे. देवगड तालुक्यातील मुणगे येथील ग्रामदेवता श्री भगवती देवीचा वार्षिक जत्रोत्सव 2 जानेवारीपासून सुरू होतोय. या जत्रोत्सवाचे 5 दिवसांचं नियोजन भगवती देवस्थानच्या वतीनं करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हजारो लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. 2-3 दिवसामध्ये हजारो भाविकांनी देवी भगवतीचं दर्शन घेतलं आहे आणि अशाच प्रकारे अजून 2 दिवस सुद्धा हा भाविकांचा ओघ असाच राहील. या कोकण साथ या चॅनलच्या मार्फत सर्व भाविकांना मी धन्यवाद देतो. आपण या यात्रेमध्ये सामील होत आहे, भगवती देवी चरणी लीन होण्यासाठी उपस्थित होता आणि या यात्रेची शोभा वाढवत आहे, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी मी ओळख करून देतो. या ठिकाणी आमचे विश्वस्त बसलेले आहेत, वसंत शेट्टी, त्यानंतर दादा सावंत, आनंद गाडी, विजय मुनगेकर, त्यानंतर अनिल दुवाडी, पुरुषोत्तम तेली आणि उपाध्यक्ष दिलीप महाजन, त्यानंतर निशाद पुरोडेकर सचिव आणि आमचे अध्यक्ष ओंकार पाध्ये आता महत्त्वाच्या कामासाठी बाजूला गेलेले आहेत. तर पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी धन्यवाद देतो आणि सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. कारण या यात्रेचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर संपूर्ण यात्रा ही पौष पौर्णिमेला सकाळी साधारण एक 10 ते 11 वाजता भगवती देवीची संपूर्ण तयारी झाल्यानंतर यात्रोत्सवाला सुरुवात होते, नववत होते. त्यानंतर महत्त्वाचे ओटे अर्थात माते, महाजन, गुरव आणि महत्त्वाचे मानकरी यांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर भाविकांसाठी गाभारा खुला केला जातो आणि तिथपासून संपूर्ण 5 दिवस रात्रंदिवस हा भाविकांचा ओघ सुरू असतो. प्रत्येक भाविक या ठिकाणी भगवतीच्या चरणी लीन होतो आणि वैशिष्ट्य सांगायचं झालं एक समाधानाची बाब असते भाविकांचा सुद्धा. कारण रांगेमध्ये उभं राहून सुद्धा 2-4 तास जरी झाले तर ह्या मंदिराचा आवार, हा परिसर असा आहे की अतिशय शांत आणि समाधान वाटतं या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि या समाधानापोटी कुठल्याही भाविकांची तक्रार नसते. कारण गाभाऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला एक वेगळे पण जाणवेल. कारण गाभाऱ्यात गेल्यावर प्रत्येकाच्या नावानिशी या ठिकाणी ओटी भरली जाते, गाराणं घातलं जातं. त्यामुळे एक वैशिष्ट्यपूर्ण असं समाधान तिथे येणाऱ्या भक्तांना मिळतं. आणि या यात्रेचा संपूर्ण आढावा घ्यायचा झाला, संपूर्ण नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर 1 महिनाभर अगोदर संपूर्ण गावातील ग्रामस्थांची सभा होते. त्यानंतर त्यामध्ये विचार विनिमय केला जातो. ग्रामपंचायत असेल, पोलीस पाटील, त्यानंतर तंटामुक्ती असेल, अनेक संस्था आहेत गावामध्ये, या सर्व या नियोजनामध्ये सहभागी असतात. आणि महत्त्वाची भूमिका असते ती देवस्थान कमिटीची. त्यांच्या वारंवार मीटिंग होत असतात, नियोजनावर चर्चा केली जाते, आढावा घेतला जातो. त्याच्यात दरवर्षीपेक्षा आपल्याला अजून काही नवीन करता येईल, येणाऱ्या लोकांसाठी अजून काही सोयी सुविधा उपलब्ध करून देता येतील याकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं जातं. आणि या सोयी आमच्यामार्फत पुरवल्या जातात. परंतु एक खंत आम्ही दरवर्षी बोलून दाखवतो, या ठिकाणी अपुरी जागा आणि अपुरी व्यवस्था ही सुद्धा एक खंत आहे आणि आम्हाला सुद्धा दिलगिरी व्यक्त करावी लागते प्रत्येक वेळी. कारण या मंदिराचा जर परिसर बघितला, हा खरं तर मुनगे गाव, देवगड तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुनगे गाव बारावाडींचा गाव आहे. परंतु हे मंदिर अशा ठिकाणी 2 बाजूला 2 डोंगर आहेत, निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये भगवती देवी वसलेली आहे. परंतु या ठिकाणी स्वच्छतागृह असेल, पार्किंगची व्यवस्था असतील, अरुंद रस्ते, ह्या समस्या ज्या आहेत ह्या आम्हाला सतत भेडसावत असतात. आणि यावर जर इलाज करायचा असेल तर संपूर्ण सुविधेसाठी देवस्थान कुठेतरी कमी पडतं. कारण एवढ्या सुविधा करायला देवस्थान पुरेसं नाही. त्यासाठी शासकीय मदतीची गरज आहे. शासकीय मदत जर मिळाली तर या मंदिराचं सुशोभीकरण असेल किंवा इतर व्यवस्था असतील ह्या करता येतील. कारण हे मंदिर पुरातन आहे, तुम्ही बघत असाल कौलारू मंदिर आहे, लाकडी खांब आणि सुंदर नक्षीकाम असं या मंदिरामध्ये आपल्याला दिसतात. हे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटतं. हे मंदिर अशाच स्वरूपात अशा ढाचा टिकावा यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि यासाठीच आम्हाला कुठेतरी शासनाची किंवा मोठ्या देणगीदारांची मदत आहे. या कोकण साथ या चॅनलच्या मार्फत मी त्यांना सुद्धा साथ देतोय की आमच्या
देवस्थानला ज्या ज्यावेळी गरज पडेल, आतापर्यंत अनेक देणगीदार आमच्या मदतीला धावून आले, ज्यावेळी आम्ही शब्द टाकतो त्यावेळी ते नक्कीच आम्हाला मदत करत असतात आणि हीच अपेक्षा आमच्याकडून यापुढे सुद्धा राहील. यात्रेची व्यवस्था म्हटली तर त्या ठिकाणी एक महिनाभर नियोजन करावं लागतं. या नियोजनामध्ये अनेक समस्या असतात, त्यावर चर्चा करावी लागते. परंतु ह्या मुंगे गावामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आहे. 5 दिवसामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची शासकीय यंत्रणा या ठिकाणी आपल्याला दिसत नाही, कुठलाही पोलीस बंदोबस्त आपल्याला दिसत नाही किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडलेला आतापर्यंत दाखला नाही. असं एक वैशिष्ट्यपूर्ण हा यात्रोत्सव आहे भगवती देवीचा. या संपूर्ण यात्रोत्सवामध्ये मुनगे गावातील 12 वाडी आहेत. ह्या 12 वाडीमध्ये सुद्धा अनेक मंडळ आहेत, परंतु हे सगळे लोक, सगळे ग्रामस्थ एकत्रित येऊन हा यात्रोत्सव कसा निर्विघ्न पार पाडेल यासाठी प्रयत्न करत असतात. प्रत्येक वाडीतील ग्रामस्थ या ठिकाणी मुंबईकर जरी असला, या ठिकाणी जर आपण बघितलं तर वयस्कर मंडळी सुद्धा स्वयंसेवकाचा बिल्ला लावून स्वेच्छेने आणि समाधानाने कुठल्याही प्रकारचा गर्व न करता काम करत असतात. ती एक भगवती देवी चरणी आपली सेवा समजून या ठिकाणी आनंदाने काम करत असतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे स्वयंसेवक आम्हाला बाहेरून मागावे लागत नाही. पार्किंगची व्यवस्था असेल, लाईन व्यवस्था असेल किंवा इतर कुठलीही समस्या असेल, हे सर्व स्वयंसेवक या ठिकाणी बघत असतात. या संपूर्ण नियोजनामध्ये आमचे संपूर्ण देवस्थान कमिटी, विश्वस्त हे सर्व वारंवार मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण यात्रोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी हा यात्रोत्सव असतो. पौष पौर्णिमेला होणारा हा यात्रोत्सव पौष पौर्णिमेला सुरू होतो. साधारण पहिल्या दिवशी 10-11 वाजता सुरू झाल्यानंतर सलग 5 दिवस सुरू असतो आणि या 5 दिवसामध्ये दिवसभर किंवा रात्रभर 12 वाजेपर्यंत अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. अर्थात हे कार्यक्रम कुठल्याही प्रकारचे स्पॉन्सर केलेले नसतात. या ठिकाणी येणारा प्रत्येक कलाकार स्वेच्छेने येतो, भगवती देवी चरणी आपली कला अर्पण करण्यासाठी येतो, भगवती देवीची सेवा म्हणून या ठिकाणी आपली कला सादर करतो. त्यामुळे भजन, कीर्तन, गायन असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत 17 नगरसेवकांपैकी 8 नगरसेवक कणकवली शहर विकास आघाडीचे आहेत, तर 9 नगरसेवक भाजपचे आहेत. 17 पैकी 9 नगरसेवक नवीन आहेत, ज्यांना पहिल्यांदाच नगरपंचायतमध्ये कामकाज करण्याची संधी मिळाली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. लोकांनी जो विश्वास आम्हाला दिलेला आहे तो आम्ही नक्कीच सार्थकी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता नवीन चेहऱ्यांना जी संधी मिळाली आहे ते आम्ही आमच्या कामातून ओळख निर्माण करू. जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन. जे 3 वेळा किंवा 4 वेळा निवडून आले नगरसेवक होते त्यांना लोकांनी थांबवलं आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिलं आहे. याचाच अर्थ लोकांना परिवर्तन करायचं होतं आणि ते परिवर्तन नागरिकांनी घडून आणलं आहे. जिल्ह्याला मला निवडून दिले आहे, त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांचं काय काम असेल ते मी करणार. ह्या आपापल्या वार्डाचा कसा विकास करतील यावर आम्ही सर्व 9च्या 9 नगरसेवक भर देणार आहोत. कणकवली शहरातील लोकांनी जो विश्वास आम्हाला दिलेला आहे तो आम्ही नक्कीच सार्थकी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. 1 नंबर वॉर्डमधनं मला नवीन चेहऱ्याला संधी दिलेली आहे. त्यांचे काही प्रश्न असतील, प्रलंबित प्रश्न असतील, रस्त्याचे असतील किंवा कुठले अन्य प्रश्न असतील, ते माझ्या माध्यमातून मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पालकमंत्री नितेश राणे साहेब, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब व आमचे माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ती सगळी कामं सोडवणार आहोत. पुढे काय करण्याचे ध्येय आहे? नक्कीच 1 नंबर वॉर्डमध्ये तसेच शहरातील काही कामं जी आहेत तीच आम्ही नक्की सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आमचा भारतीय जनता पार्टीचं आता इथे आम्ही कमी पडलो आहोत, 8 वॉर्डमध्ये जर कमी पडलो आहोत तर तिथे भारतीय जनता पक्षाचा वाढवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी आर्या औदुंबर राणे, प्रभाग 10ची नगरसेविका. पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी मला उमेदवारी करून माझ्यावर जो विश्वास ठेवला तो विश्वास मी त्यांना मिळवून दिला. तसेच रवींद्रजी चव्हाण प्रदेशाध्यक्ष, तसेच माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी मग विश्वास ठेवून माझ्यावरती जी उमेदवारी दिली होती ती मी सर्व पार पाडली आहे. तसेच प्रभाग 10मधील जी काही कामं असतील, आता ड्रेनेज आहे, पब्लिक टॉयलेट आहे, बाकी जी बारीक सारीक जी कामं आहेत मतदारांची ती सर्व आता पूर्ण करणार आम्ही. तसेच सर्वजण जे गाईड करतील त्यांच्यानुसार आम्ही सर्व कामं करू. नवीन चेहरा आहे तुमचा, पहिल्यांदाच नगरपंचायत जाणार, काय सांगा?
सर्व मतदारांचे पहिले मी आभार मानते. तसेच आत्ता नवीन चेहऱ्यांना जी संधी मिळाली आहे ते आमच्या कामातून आम्ही ओळख निर्माण करू. मतदारांना विश्वास संपादन करून देऊ की प्रभाग 10ची नगरसेविका ही आर्या औदुंबर राणे असेल. मी माझ्या कामातून ओळख माझी निर्माण करेन. नमस्कार, मी मनस्वी मिथुन ठाणेकर, प्रभाग क्रमांक 12मधून भाजप या पक्षाने मला इथे संधी दिली. सर्वप्रथम मी आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे खासदार नारायणजी राणेसाहेब, समीर नलावडे साहेब, बंडू हरणे साहेब या सर्वांच्या मदतीने मला ही संधी दिली. त्याबद्दल मी आधी प्रथम त्यांची खूप खूप आभारी आहे. जनतेनं आमच्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी जनतेचीही खूप आभारी आहे. मिळालेली संधी आणि या संधीचं मी असं म्हणेन की जनकल्याण जे आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पायाभूत सुविधांवर आम्ही लक्ष देऊ. पायाभूत सुविधा ज्या आहेत त्यांच्यासाठी मी कार्यशील राहीन, तत्पर राहीन. जे काय नगरपंचायतीचं कामकाज असेल, प्रशासकीय कामं असतील ते समजून घेऊन जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आमचा प्रभाग क्रमांक 12 हा बाजारपेठे लगत असल्यामुळं कमर्शियल दृष्टीने तो तसा, औद्योगिक दृष्टीने तसा खूप महत्त्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये सुद्धा अजून काय जास्त स्थायिक लोकांना जर संधी मिळेल उद्योगधंद्यासाठी तर त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. महिला देखील तुम्ही आहात, पहिले महिला राजा आहे काय? आता सुद्धा निश्चितच नगरपंचायतीमध्ये सुद्धा आम्हाला 50% आहे महिला आरक्षण असल्यामुळे महिलांची मेजॉरिटी आहे. महिलांचे जे काही मूलभूत सुविधा असतील, बचत गटाचे त्यांचे जे काही प्रश्न असतील किंवा त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा जे काय मला पावलं उचलावी लागतील त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. सर्वप्रथम मी माझ्या मतदारांचं धन्यवाद देतो की त्यांनी आज या ठिकाणी मला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. त्याचप्रमाणे आमचे 9 नगरसेवक हे तरुण तडफदार आहेत आणि कारण मागचे जे 3 वेळा किंवा 4 वेळा निवडून आलेले नगरसेवक होते त्यांना लोकांनी थांबवलं आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिलं आहे. याचाच अर्थ लोकांना परिवर्तन करायचं होतं आणि ते परिवर्तन नागरिकांनी घडून आणलं आहे आणि या परिवर्तनाचा रिझल्ट हा मी येत्या 6 महिन्यात आम्ही कणकवलीकरांना नक्कीच देऊ. आणि जी उमेदीने आम्हाला जे मतदान झालं आणि नवीन चेहऱ्यांना जी संधी दिली त्या संधीमध्ये काम करायची जबाबदारी धडाडी ही आमच्यात आहे आणि ती आम्ही दाखवून देऊ येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये. बेरोजगारी युवकांमध्ये आहे कणकवलीमध्ये, तसं बघायला गेलं तर ॲडमिशन प्रश्न, इतर बरेच प्रश्न आहेत, काय सांगणार? नक्कीच प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अडचण ही असतेच नागरिकांची आणि त्या म्हणजे ॲडमिशनचं असू दे किंवा बाकीचे दाखले असू दे यासाठी तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू. म्हणजे त्याचा तर 100% रिझल्ट येईल आणि उमेदीचे जे नवीन तडफदार आमचे तरुण आहेत त्यांना सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी किंवा नोकरी निर्माण करण्यासाठी आम्ही नक्कीच त्यांना पाठबळ देऊ आणि त्यांच्यासाठी पूर्ण 100% प्रयत्न करू. मी प्रभाग 8मधला इथलाच रहिवासी असून मी प्रभाग 8 क्रमांकची पूर्ण माहिती घेतली आहे. जिथे काही प्रॉब्लेम आहेत ते मी प्रामुख्याने सोडवणार आहेत. जे गटाराचा प्रॉब्लेम असेल, नळ योजनेचा असेल, लाईटचा असेल, हे प्रामुख्याने मी सोडवणार आहे. जनतेने मला निवडून दिले आहे त्यांचा मी त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांचं काय काम असेल ते मी करणार आहे. जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवणार. युवा वर्ग आहात तुम्ही, युवक आहात, पहिल्यांदाच संधी मिळाली आहे कामकाज पाहण्याची, काय सांगा? कामकाज मी संधीचं सोनं करीन आणि सर्व कामं आहेत ते मी करून घेईन. काय सांगाल तुम्ही? नवीन चेहरा आहात, जनतेने तुम्हाला नवीन चेहरा म्हणून पहिल्यांदा निवडून दिला. ही नगरपंचायत निवडणूक आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली सत्तेधाऱ्यांच्या विरुद्ध, प्रस्थापितांच्या विरुद्ध आम्ही ही लढवली. त्याचा मुख्य उद्देश भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करणं हे होतं आणि त्या आमच्या नाऱ्याला कणकवलीच्या सुज्ञ आणि स्वाभिमानी जनतेने साथ दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय. आणि या नगर पंचायतमध्ये आता नवीन चेहरे नगरपंचायतमध्ये जनतेने निवडून दिले आहेत. त्याबद्दल सांगायचं झालं तर
जे नवीन चेहरे आहेत ते उच्च शिक्षित आहेत. 9च्या 9 जण चांगल्या प्रशासनाचा अभ्यास करून ह्या आपापल्या वार्डाचा कसा विकास करतील यावर आम्ही सर्व 9च्या 9 नगरसेवक भर देणार आहोत. कणकवली नगरपंचायत निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये संदेश पारकर हे नगराध्यक्ष झाले. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांचा 145 मतांनी त्यांचा पराभव केला. त्याचबरोबर 17ही नगरसेवक निवडून आले जे आहेत त्यामध्ये शहर विकास आघाडीचे जे 8 आहेत आणि भाजपचे 9 आहेत. यामध्ये 9 नगरसेवकांना नवीन संधी मिळाली आहे, नवक्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. त्यामुळे हे 9 नवीन चेहरे यांच्याकडे आता नागरिकांची अपेक्षा वाढलेल्या आहेत. 9 चेहऱ्यांकडे नागरिक आहेत जे म्हणत आहेत की आपल्याकडे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, स्ट्रीट लाईट आहे, त्यानंतर भटके कुत्रे आहेत, तसंच बघायला गेलं तर मोकाट जनावरे आहेत. या सर्वांकडे या नवीन चेहऱ्यांनी लक्ष द्यावं, त्याचे नगरपंचायतीचे कामकाज आहे ते जाणून घ्यावं आणि आमचे प्रश्न सोडवावे अशीच अपेक्षा प्रत्येकजण नागरिक व्यक्त करत. त्यामुळे या नवीन 9 चेहऱ्यांना आता एकंदरीत नागरिकांनी संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं या नवीन चेहऱ्यांनी करावं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई करत अवैध मद्याची वाहतूक करणारा कंटेनर जप्त केलाय. इन्सुल येथील तपासणी नाकासमोर करण्यात आलेल्या या कारवाईत तब्बल 50,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. एका आरोपीला देखील ताब्यात घेण्यात आलाय. 25 डिसेंबरला रात्री 10:30च्या सुमारास गोवा राज्यातून मुंबईच्या दिशेनं कंटेनर जात असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे इन्सुली तपासणी नाक्यावर सापळा रचून वाहनाची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान वाहनातील 13 मोठ्या लाकडी पेट्यांमध्ये व्हिस्कीचे 650 बॉक्स आढळून आले. हे मद्य केवळ गोवा राज्यात विक्रीसाठी अधिकृत होतं. विदेशी मद्य कंटेनर, अँड्रॉइड मोबाईल असा एकूण 50,66,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी वाहन चालक गुजरात येथील ज्ञानेश कुमार राजेंद्र कुमार शुक्ला याला ताब्यात घेण्यात आलाय. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही धडक कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त पी सुर्वे, विभागीय उपआयुक्त विजय चिंचाळकर आणि सिंधुदुर्ग अधीक्षक कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. निरीक्षक मिलिंद गरुड, दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे, विवेक कदम, जवान रणजित शिंदे, दीपक वायदंडे, सागर सूर्यवंशी, अभिषेक खत्री आणि सतीश चौगुले यांनी या कारवाईत सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे करताय. हत्तीचा अधिवास तिलारी नाही कर्नाटक आहे. दोडामार्ग हत्तीमुक्तसाठी शिवसेना रोखठोक भूमिका घेणार असल्याची माहिती शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी दिली आहे. अनेक शेतकरी बागायतदारांचं या ठिकाणी नुकसान होत आहे आणि आज आपण पाहिलं तर असा विषय झाला की जे गेलेले हत्ती होते तालुक्यातून ते सुद्धा हत्ती आता परत आलेले आहेत. रात्री कालच बाहुबली जो इतके दिवस नव्हता तो सुद्धा पर्यंत आपल्या दोडामार्ग तालुक्यात आलेला आहे. तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये आमचं असं म्हणणं आहे, सरकारकडे सुद्धा अशी मागणी आहे की ह्या हत्तींचं या ठिकाणी हत्ती हटाव मोहीम राबवा, पकड मोहीम राबवा, काही राबवा, कुठली मोहीम राबवा हा विषय नाही, परंतु ह्या तालुक्यातून हत्तीला लोकांना हत्तीमुक्त करा ही जी मागणी आमची आज आता आम्ही रेटून धरणार आहोत. विषय असा आहे की असं झालं की तिराळी खोरे हे हत्तीचा आदिवासच आहे असं भासवण्याचं काही काम विषय होतो आहे, त्याला आमचा विरोध आहे. तिराळी हे हत्तीचं आदिवास ठिकाण नाही आहे. कर्नाटक हे हत्तीचं आदिवास ठिकाण आहे. कर्नाटकामधून हा हत्ती इथे आलेला आहे. हत्ती हा आपल्याकडे पाहुणा आहे. हत्ती हा आपला वन्यजीव प्राणी नाही आहे हे स्पष्ट आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत. आणि त्यामुळे तिराळी खोऱ्यामध्ये जे मोठ्या प्रमाणात आता नुकसान होतं आहे, आज विषय असा झाला की एक हत्ती सावंतवाडी तालुक्यामध्ये तिकडे लांबपर्यंत गोव्यापासून लांबपर्यंत ओंकार हत्ती गेलेला होता. ओंकार हत्ती गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की लोकांच्या सहवासामध्ये तो हत्ती आलेला होता. अनेक लोकांनी त्याची हत्ती ओंकार काय ते स्वागत वगैरे केलं. चांगलं आमच्याकडे त्याच्याशी काय आमचं दुमत नाही आहे. परंतु त्याच ओंकार हत्तीमुळे दोडामार्ग तालुक्यामध्ये मोर्ले गावामध्ये या हत्तीमुळे एक माणसाचा जीव गेला होता. ही सुद्धा सत्य घटना आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी या ठिकाणी नुकसानसुद्धा झालेलं आहे.
आज असा विषय होतो की नुकसान भरपाई आहे ही सुद्धा तुटपुंजी नुकसान भरपाई आहे का, आणि सगळे एवढे हत्ती या ठिकाणी आलेले आहेत. हे हत्यामध्ये आता जवळजवळ नाही म्हटलं 2 छोटी पिल्लं म्हणजे मादी, एक मादी, अशा मादी सुद्धा आहेत. मग ह्यांची जी पिळावळ आहे ही खूप दिवसेंदिवस काय होणार, ही वाढतच जाणार आहे, आणि एकदा ती वाढत गेल्यानंतर त्यांना कंट्रोल करणं अशक्य होणार आहे. आजपर्यंत जो रानटी म्हणजे जंगल परिसरात असलेला हत्ती, दिवसाचा संपूर्ण दिवस जंगलामध्ये राहायचे हत्ती आणि रात्रीच्या तिकडे यायचे कुठे नुकसान झालं. आता काय झालं, लोकांच्या सहवासात आल्यामुळे दिवसा रात्री दोन्ही वेळा ते हत्ती हळूहळू येणार आहेत, आणि त्यावेळी हे जे विषय आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आज काय आलं म्हणजे आज लोक असं म्हणतात, सरांनी जसं म्हणणं मांडलं की मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्यामुळे हत्ती कुठे झाला, ग्रामीण भागामध्ये. सत्य असेल, परंतु दोडामार्ग तालुक्यातच तोड झाली का, सावंतवाडी तालुक्यात झाली नाही आहे, वेंगुर्ल्यात झाली नाही, कुडाळात झाली नाही आहे, सगळीकडेच तोड झाली आहे. तोड झाल्याचा विषय नाही, परंतु तो म्हणून काय तो दोडामार्गातच राहायचा का, असं नाही आहे ना. आता तो एक महिना का 2 महिने तो सावंतवाडी तालुक्यात होता, तर त्याच्यावरून केवढा गदारोळ संपूर्ण सोशल मीडियावर यांच्यावर झाला का. पण अनेक मतं असतील, त्याच्या मतावर आमचं हे नाही, कारण शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. परंतु दोडामार्ग तालुक्यामध्ये इतकी वर्ष हत्ती आहे, त्याच्या एवढे आंदोलन झाली, उपोषणं झाली, चळवळी झाली, अनेक विषय झाले, मंत्र्यांना घेराव झाले, सगळं झालं, परंतु त्याच्यावर योग्य असा तोडगा निघालाच नाही ना आजपर्यंत. म्हणजे पाहिजे का, अनेक उपाययोजना झाल्या असतील, असं मी म्हणत नाही उपाययोजना झाल्याच नाही. त्याच्यामुळे आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे, एवढे सगळे हत्ती उद्या या परिसरामध्ये राहिल्यानंतर इथल्या शेतकऱ्याची जी अवस्था होणार आहे ती न बघवणारी अवस्था होणार आहे. शेती ही शेतकऱ्यांना न परवडणारी झालेली आहे. तरी असून इथला युवक अजून तरी शेती बागायतीकडे आहे, तो सुद्धा आता नष्ट होणार आहे. आमची सरकारकडे वनमंत्री असतील, पालकमंत्री असतील, या भागाचे खासदार असतील, या भागाचे आमदार असतील, यांच्याकडे मागणी अशी आहे की ह्या हत्तीचा तुम्ही कोणी लवकरात लवकर बंदोबस्त करावा. न पेक्षा जरी आम्ही सत्तेत असलो तरी सत्तेच्या बाहेर जाऊन सरकारविरुद्ध लढा उभारण्याचं काम आम्ही करू. आतापर्यंत आम्ही शांतपणे होतो, आतापर्यंत आम्ही काय म्हणत होतो की हा प्रश्न करतो, परंतु यापुढे आम्ही असं राहणार नाही. सत्तेत जरी असलो तरी सत्तेच्या विरोधात जाऊन, सरकारच्या विरोधात जाऊन या विषयाचा निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पाडू. कारण विषय असा आहे, आज तुम्ही पेपरमध्ये सगळ्यांनी बघितलं असं, ज्यावेळी बारामती त्या परिसरामध्ये बिबटे यायला लागले त्यावेळी मंत्रिमंडळात तेवढी मोठी हे झाली, काय झाली, गदारोळ झाला. आता आम्ही एवढी वर्ष एवढं सहन करतो तर काय तिथे होत नाही आहे, अशी परिस्थिती झाली. म्हणजे सरकार असं म्हणतंय की तुम्ही प्रत्येक वेळी आंदोलनच करा असं म्हणतंय का. त्याही बाहेर जाऊन मी असं विषय सांगू इच्छितो की ह्या विषयाची संदर्भात एक निर्णय झाला होता की ओंकार हत्ती पकडून कुठेतरी न्यायचा, वनतारामध्ये न्यायचा. त्याला काही पर्यावरणप्रेमींनी विरोध केला, त्या कोर्टामध्ये झाला विषय, तो अलग भाग, त्यामध्ये त्यांचा विषय. परंतु जर हे असंच राहिलं तर आम्ही सुद्धा इथल्या शेतकऱ्यांना घेऊन आम्ही सुद्धा आता काय झालं, जर थोडकं स्वस्त झालं आहे, कोल्हापूरलाही आलेलं आहे का उच्च झालं, आम्ही पण हायकोर्टात जाणार की सरकारच्या विरोधात. लक्षात घ्या, सरकारी पक्ष असलो तरी आम्ही सरकारच्या विरोधात हायकोर्टामध्ये रिट याचिका दाखल करणार इथल्या शेतकऱ्यांच्या वतीने की ही हत्तीचं आम्हाला नुकसान होत आहे, त्या एकतर हत्तीतून काही करा तुम्ही, पण दोडामार्ग तालुक्यातून हत्तीमुक्त दोडामार्ग तालुका करा, अशी आमची मागणी. हत्ती होत्या 2 होते, आता किती झाले, 7 हत्ती झाले. आता त्या हत्तीच्या जसे हत्ती वाढत आहे तसे नुकसानही वाढत आहे. तुम्हाला माहिती आहे की हत्ती काही भात खाऊन राहत नाही आहे. जी बागायती आहे, जी आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या मुलासाठी जी केलेली होती बागायती, पुढची 5-50 वर्षासाठी पुढचं भवितव्य म्हणून जी बागायती केली, ती सगळी बागायती आज उद्ध्वस्त होताना उघड्या डोळ्याने आज आम्हाला आणि आपल्या शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी पाहावं लागतंय. तुम्हाला माहिती असेल की एकदा जर एखाद्या माडाचं झाड मारल्यानंतर ते पुन्हा लावण्याचं धाडस शेतकरी ह्या ठिकाणी करत नाही. शेतकऱ्याचं मन मरतं, शेतकरी मरतो, लक्षात घ्या. त्यामुळं ह्यापुढं हा अन्याय आहे आमच्या तालुक्यावर. हा अन्यायाच्या विरोधामध्ये जरी आम्ही सत्तेत सहभागी असलो तरी ह्यापुढे आम्ही सत्ताधारी आहोत म्हणून गप्प बसणार नाही. आम्ही सगळ्यांनी म्हणून काल आमची बैठक झाली आमच्या तालुका कार्यालयामध्ये आणि त्यावेळी ठरवलेलं आहे की ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये भले आमच्या लोकांच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांसाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची आम्ही या ठिकाणी संपूर्ण तयारी आणि आमची मानसिकता या ठिकाणी तयार केलेली आहे. अल्टिमेट
हा जवळजवळ 15 दिवसात आहे सरकारला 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 आता लवकरच आम्ही पहिली म्हणजे काय, आम्ही जाऊन आमचं शिष्टमंडळ जे आहे सरकार ऐकून घ्या, सरकारात सत्ताधारी सगळे आमदार आले, खासदार आले, पालकमंत्री आले, सगळे आले. आणि पहिली आमची हे असणार आहे की आम्ही जाऊन आता DFOना भेटणार, आमचं पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ, आणि त्यांच्याकडनं जी काही कारवाई आहे त्याची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही पुढची दिशा या ठिकाणी ठरवणार आहोत. त्यामध्ये आमचे सगळे पदाधिकारी असतील, सरपंच सगळे असतील, या सगळ्यांना या ठिकाणी बरोबर घेऊन आम्ही विरोधी पक्षांना सुद्धा साथ या ठिकाणी घालतो, कारण हे काही पक्ष बघून ते काही हत्ती या ठिकाणी नुकसान करत नाहीत. त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी एका मंचावर येऊन या ठिकाणी ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढा आपण या ठिकाणी दिला पाहिजे. सगळ्यांनी या ठिकाणी राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. खरं जर आपल्याला जर ह्या लोकांचं जर हित या ठिकाणी करायचं असेल तर पक्षीय जी आपली जे चप्पल आहे ती सगळी बाहेर ठेवून सगळ्यांनी या ठिकाणी आपण एकत्रित लढूया, अशा प्रकारचं आमचं त्यांनाही आव्हान या ठिकाणी आहे. नंतर सुद्धा ठामपणे तुम्ही मागून धरणार आहात का? 100%. कारण आम्ही शेतकरी आहोत. तुम्हाला माहिती आमच्याही बागा आहेत, ते काय राजकीय पक्षामध्ये आम्ही कार्यकर्ते असल्यामुळे काय आमचं नुकसान शेतकरी आमचं नुकसान करत नाहीत अशातला काय भाग नाही आहे. सगळ्याबरोबर ओल्याबरोबर सुखही या ठिकाणी जळतंय. त्यामुळे ह्या अन्यायाच्या विरोधात 100% आम्ही तुम्हाला यापूर्वी कधी आम्ही सांगितलंय का, परंतु आता संख्या वाढायला लागली त्यामुळं आम्हाला वाटायला लागलं की खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी आता आणि विषय की वन विभागाचा असं आमचा आरोप आहे त्यांच्यावर, तर इतर प्राणी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थी सर्व क्षेत्रात आपली चमक दाखवत असतात. मात्र स्पर्धा परीक्षांच्या जगात त्यांना अधिक सक्षम बनवण्यासाठी कुडाळचे नगरसेवक मंदार शिरसाट यांनी चला कुडाळ घडवूया हा संकल्प हाती घेतलाय. या अंतर्गत कुडाळ परिसरातील विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या विनामूल्य मार्गदर्शक कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलंय. याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. कुडाळ शहर एक आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक आणि विचारवंतांचं शहर म्हणून ओळखलं जातं. आणि या शहराला आरती प्रभू असून देत, बाबा वर्धम असून देत, एकनाथ ठाकूर असून देत, अशा बऱ्याच विचारवंतांचा वारसा या शहराला लाभलेला आहे. आणि गेले 10 वर्षामध्ये बघा, कुडाळ शहरामध्ये IAS, UPSC परीक्षा देणारी मुलं, म्हणजे IAS परीक्षा मुलं पास झाली, पण त्यांची संख्या हातावर बोटावर मोजण्या एवढी होती. त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या माध्यमातून चला कुडाळ घडवूया असा एक संकल्प, आणि त्याच्यातून विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध विचारवंत आणि कुडाळ शहरातील, कुडाळ तालुक्यातील मुलांना प्रेरणादायी एक संवाद साधण्याचा आम्ही ठरवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने सोमवार दिनांक 29 रोजी मराठा हॉल या ठिकाणी दत्तप्रसाद सूर्यकांत शिरसाट, जे IAS ऑफिसर आहेत आणि प्रचंड अनुभव त्यांच्याकडे आहे, साधारण ते 17 विविध ऑडिट ट्रेनिंग त्यांच्या माध्यमातून झाली आहे. जवळपास 8 ते 10 देशांमध्ये त्यांनी ओव्हरसीज ट्रेनिंग घेतलेली आहे. त्याचप्रकारे महत्वाचं म्हणजे इंडो चायना युथ ऑडिटर फोरम जे झालं होतं 2016ला, त्याच्यामध्ये ते स्वतः उपस्थित होते. त्याचप्रकारे AMG ग्रेड टू सिलेक्शन ह्याच्यावर ते डायरेक्टर बॉडीवर देखील आहेत आणि मोठा दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि महत्वाचं म्हणजे ते कुडाळचे सुपुत्र आहेत आणि त्यांचं कुडाळ शहरातील, कुडाळ तालुक्यातील जी मुलं स्पर्धा परीक्षांना बसू इच्छितात त्यांच्याशी ते संवाद साधणार आहे. त्याच्यामध्ये या संवाद कार्यक्रमामध्ये कुडाळ तालुक्यातील पालक असू देत, शिक्षक असू देत, विद्यार्थी असू देत, कुडाळ शहरातील नागरिक हे या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. आणि संपूर्ण विनामूल्य असं हे सेशन आम्ही ठेवलेलं आहे. हे आमचं पहिलं पर्व असेल. दुसऱ्या पर्वामध्ये आम्ही खगोल शास्त्रातले तज्ज्ञ आणणार आहोत जानेवारी शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. जे कुडाळ तालुक्यातील मुलांना, शहरातल्या मुलांना, तुम्हाला जर नासात जायचं असेल, इस्रोत जायचं असेल तर त्याचा प्लॅटफॉर्म काय असणार, कशा पद्धतीने त्या परीक्षा द्यायच्या असतात त्याचं मार्गदर्शन करणार आहे. त्यानंतर विविध पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही काही IAS लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. ते सुद्धा कुडाळ शहरातील मुलांना एक चांगला संवाद सेशन ठेवण्यासाठी इच्छुक आहे. ते सुद्धा आम्ही कार्यक्रम पुढच्या याच्यामध्ये ठेवणार आहोत. त्याचप्रकारे मॉक टेस्ट म्हणजे मुलांसाठी मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ याच्यासाठी मॉक टेस्ट हे देखील आम्ही मार्च-एप्रिल महिन्याच्या नंतर, मुलांच्या परीक्षा झाल्या 12वीच्या झाल्यानंतर आमच्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत. त्याचप्रकारे या कार्यक्रमामध्ये कुडाळ शहरातील सर्व नामांकित डॉक्टर असू देत, वकील असू देत,
यांनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. निश्चितच बघितलं तर कुठेतरी या स्पर्धा परीक्षांबद्दल अवेअरनेस आपल्या माध्यमातून व्हावा, हा प्रामाणिक हेतू घेऊन आम्ही निश्चितच हा कार्यक्रम करत आहोत. 10वी-12वीचा चांगला निकाल लागून कोकणातील मुलं बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्हा नेहमी महाराष्ट्रामध्ये अव्वल असतो, पण ह्या स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्या तालुक्यातील किंवा आपल्या शहरातील मुलं मागे का पडतात, हा आपण अंतर्भूत होण्याचा प्रश्न होता. आणि त्याच माध्यमातून आम्हाला माहिती आहे की एक सेशन ठेवून त्या ठिकाणी काय मुलं UPSC MPSC परीक्षा क्रॅक करणार नाहीत, पण कुठेतरी पहिलं पाऊल टाकणं गरजेचं आहे. ह्या मुलांसाठी कुठेतरी अवेअरनेस करणं गरजेचं आहे आणि या क्षेत्रातील तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन, भाऊ मी IAS झालो तर तुम्ही का होऊ शकत नाही, हा देखील प्रश्न मुलांना ते विचारतील. त्यांच्या माध्यमातून मुलांमध्ये प्रबोधन करतील आणि निश्चितच ज्या पुढे म्हणजे ज्या पालकांच्या आमच्याकडे मागण्या येतील की ज्या क्षेत्रातले तज्ज्ञ मार्गदर्शन करायला हवे असतील त्यांच्याशी संपर्क साधून येणाऱ्या पुढच्या संपूर्ण कालावधीत निश्चितच आम्ही त्या प्रकारचे तज्ज्ञ आणणार आहोत आणि मुलांना प्रत्येक म्हणजे ते ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रातली सर्वोच्च संधी कोणती आहे आणि ती सर्वोच्च संधी त्यांना कशी मिळेल यासाठी आम्ही आमच्या माध्यमातून निश्चितच प्रामाणिक प्रयत्न करण्यासाठी बांधील आहोत आणि या सर्वांमध्ये आपल्या शहरातील तालुक्यातील सर्वांची भूमिका आमच्या पाठीशी राहून मुलांना कुठेतरी पिढी घडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूया असं मी आवाहन. कुडाळ तालुक्यातील पिंगुळ इथं महिलेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र खेचून पलायन करणाऱ्या परजिल्ह्यातील दोघांना स्थानिक ग्रामस्थांनी पकडलं. त्यानंतर त्यांना चांगलाच प्रसाद देत कुडाळ पोलिसांच्या ताब्यात दिलंय. ही घटना गुरुवारी घडली आहे. दरम्यान या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पिंगुळी भुतकरवाडी नजीकच्या सद्गुरू नगर इथं रस्त्यानं चालणाऱ्या एका महिलेला मोटरसायकलवरून आलेल्या 2 जणांनी ओळखीचा बहाणा करीत तिला परिसरातील लोकांच्या नावांची ओळख सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान मोटरसायकलवरील एकानं त्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलेनं प्रसंगावधान दाखवल्यानं अनर्थ टळला. त्यानंतर दोन्ही इसमांनी मोटरसायकलनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. याबाबतची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी सतर्क होत त्यांना काही अंतरावर गाठलं. त्यावेळी एक जण ग्रामस्थांच्या ताब्यात सापडला, परंतु एकानं त्या ठिकाणाहून पलायन करत शेजारीच असलेल्या जंगलात जाऊन लपला. यावेळी ग्रामस्थांनी त्याला देखील शोधून काढलं. दोघांनाही यथेच्छ चोप दिला आणि या दोघांनाही कुडाळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी वेगानं पुढील तपास सुरू केला. आनंदोत्सव प्रदर्शन आणि विक्री महोत्सवानं यशस्वीरित्या 3 वर्ष पूर्ण केली आहे. नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे सावंत भोसले यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी युवराज लखमराजे सावंत भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. पौर्णिमा सावंत यांच्या माध्यमातून या आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. पौर्णिमा सावंत यांच्या माध्यमातून या आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदा या महोत्सवाचं 3रं वर्ष असून नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे सावंत भोसले यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. युवराज्ञींच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि विक्रांत सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढून याचा शुभारंभ करण्यात आला. आयुष्यात ज्यांनी आम्हाला जडणघडणात ज्यांचं खूप मोठा हात अशी आमची आत्या सन्माननीय रेश्माताई सावंत. पौर्णिमा बेटा, तू आणि तुझी संपूर्ण टीम या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे 3रं पर्व आहे आणि 100% तुम्हाला सांगतो अशी काही पर्व तुम्हाला गाठायची आहेत आणि हा महोत्सव तुम्ही मुंबईपर्यंत सुद्धा नाही यात मला तीळ मात्र शंका नाही आहे. लक्षात घ्या, तुम्ही जो हा व्यासपीठ उभं करून देतात ते खूप अभिमानास्पद आहे आमच्यासारख्या युवाईसाठी. आणि पौर्णिमा, मी तुला सांगेन, आज युवराजनी पण सांगितलं की ते 3ही महोत्सवाला उपस्थित होते. युवराजनी सुद्धा पहिल्या महोत्सवाला उपस्थित होते. मी तुम्हा सर्वांना सांगतो, तुमच्या सर्वांच्या ऑर्गनायझर्सच्या जन्माच्या वेळेला सुद्धा मी उपस्थित होतो. त्यामुळे मी तुझ्या प्रत्येक जडणघडणीत तुला पाहिलेलं आहे बेटा आणि खूप छान असं काम तू नेहमी करत आलीस आणि खूप छान असे संस्कार जे आपल्याला घरातून मिळाले
मग ते रवी काकांचे असतील, मग ते रेश्मा आत्याचे असतील, त्या संस्कारांमुळे आज आपण सगळे घडतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि रेश्माताई, तुमची अशीच प्रगती उत्तर होऊ द्या आणि तुमचेच असेच संपूर्ण गुण माझ्या बहिणींमध्ये उतरू द्या. आम्ही आमच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिची साथ देऊ, एवढं सांगतो आणि आनंद उत्सवला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. चांगलं प्रदर्शन आहे, पण दरवेळी सारखं डेकोरेशन दरवेळी इम्प्रूव्हमेंट होत चाललंय आणि मला वाटतं एक तुम्ही तुमच्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म सेट केलेलं आहे, इतर लोकांसाठी पण एक चांगलं प्लॅटफॉर्म सेट केलेलं आहे. तर मला वाटतं की ह्या वर्षीसाठी आणि पुढच्या वर्षीसाठी आणि असे येत राहणार तुमचे कार्यक्रम. तर मी तुमच्या टीमसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम करत राहावं. आम्हाला पण तुमची सपोर्ट लागणार आहे इथं पुढं किंवा असे कार्यक्रम आपण सावंतवाडीसाठी आयोजित करणार. तुमचे क्रिएटिव्हिटी लागेल आपल्याला आणि असंच सेटअप आपण कसं करतात डेफिनेटली लागेलच. पण खूप खूप आभारी आम्ही आज इथं आपण आपलं बोलवलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे आनंदोत्सवाचं 3रं वर्ष आहे आणि आज इकडचं वातावरण बघूनच खूप आनंद वाटत आहे. कारण आय थिंक आम्ही पहिल्या वर्षी पण आले होते. हे 3रं वर्ष आहे आणि जे डेव्हलपमेंट आपल्या उत्सवमध्ये झालं आहे ते आम्हाला दिसते. आपण दरवर्षी सर्व महिलांना ते एक चांगली ऑपॉर्च्युनिटी देत असते आणि हे त्यांचं प्रदर्शन खूप सुंदर वाटत आहे. आम्ही उत्सुक आहे सगळे स्टॉलला व्हिजिट करायला. पण मी नक्की ते सांगू इच्छिते की पौर्णिमा, मिसेस सावंत आणि मिस्टर सावंतजी, आपण सावंतवाडीसाठी आपण खूप चांगलं काम करत आहे. आपला खूप सपोर्ट असते आमच्यासोबत पण आणि मोर पॉवर टू ऑल. आणि हे उत्सव दरवर्षी अजून मोठं हवं ते इच्छित आहे. राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं दुपारी 3 ते 10 या वेळेत हा महोत्सव असणार आहे. या महोत्सवात ज्वेलर्स, ड्रेस, मालवणी खाद्यपदार्थांसह विविध गोष्टींचा लाभ घेता येणार आहे. नागरिकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. या प्रसंगी नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, युवराज लखमराजे भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, पौर्णिमा सावंत, रविकांत सावंत आदींसह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्रणिता कोटकर यांनी केलंय. आम्ही 0 पासून चालू केलंय, म्हणजे आम्ही एक स्टॉल असं मिळवलेला आहे आणि आता असं होतंय की आमच्याकडे एवढे स्टॉल्स आहेत की आम्हाला जागा पुरत नाही की आम्हाला नाही म्हणून सांगावं लागतंय. तुम्ही जसं सांगितलं की पुढे प्रगती होऊ देत, मुंबईला प्लॅनिंग करत आहेत. येस नक्की, याच्यापुढे राजवाडामध्ये प्लॅनिंग करेन मी. तर असं म्हणजे सगळ्या येस एप्रिलमधला इव्हेंट मी RPD मध्ये करेन आणि डिसेंबरचा इव्हेंट मी राजवाड्यामध्ये करेन. असं म्हणजे दोघांनाही असं हे येस. आणि थँक्यू सगळ्यांना आणि सगळे जे प्रेक्षक आहेत किंवा क्रिएटर्स जे आम्ही बोलावले आहेत आणि ते आपल्याला मदत करतायत व्हिडिओसाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवण्यासाठी. आणि जे सगळे आलेत म्हणजे मुंबईवरून आलेत, पुण्यावरून आलेत, अलिबागवरून आलेत आणि लोकल पण आहेत, त्यांचे प्रॉडक्ट्स आम्ही प्रमोट करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि होप की हे जे 3 दिवस आहेत ते खूप चांगले जातील सगळ्यांसाठी आणि ते खूप खुश होऊन जातील आणि नेक्स्ट टाइम नक्की येतील. आणि तुमचे पण खूप थँक्यू की तुम्ही आलात, मला खूप छान वाटलं. सावंतवाडीत गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले, त्यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण आलंय. पाहूया. गद्दारांना क्षमा नाही हे शब्द ऐकल्यानंतर आठवतात स्वर्गीय आनंद दिघे. ठाण्यामध्ये गद्दारांना क्षमा नाही असे बॅनर लागल्यानंतर काय घडलं होतं हे धर्मवीर पिक्चरमधनं सगळ्यांनीच पाहिलं. आज सावंतवाडी शहरात गद्दारांना क्षमा नाही
अशा आशयाचे बॅनर हे शहरातल्या काही नाकानाक्यावर चौकात लागताना पाहायला मिळाले. नगर परिषद प्रशासनाकडनं तात्काळ या बॅनरवर कारवाई करत हे बॅनर काढून टाकण्यात आले, हटवण्यात आले. आता प्रश्न पडतोय की हे बॅनर लावले कोणी, याचा शोध प्रशासन घेतोय, पोलिसही घेत आहेत, सगळ्या गोष्टी युद्धपातळीवर सुरू आहे. पण सरते शेवटी प्रश्न उरतो की गद्दार कोण. नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, हार जीत झाली, सर्व गोष्टी सुरळीत आहेत आणि त्यानंतर चौकात लागलेले हे बॅनर लक्षवेधी ठरले. यात महत्वाचं म्हटलं तर जसं मी मगाशी म्हटलं की गद्दार कोण हा खरा प्रश्न आहे. ज्यांनी पैसे घेतले पण मतदान केलं नाही त्यांना गद्दार म्हणावं की वाटपासाठी आलेले पैसे स्वतःच्या खिशात घातले त्यांना गद्दार म्हणावं. ज्यांनी पक्ष, निष्ठा, तत्व वेशीला टांगली त्यांना गद्दार म्हणावं की जनतेशी गद्दारी केली त्यांना गद्दार म्हणावं. गद्दारीची थोडक्यात व्याख्या बघितली तर विश्वासघात करणारे गद्दार म्हणवले जातात. आज हे जे बॅनर लावलेत हे नेमके कुठल्या क्षेत्रासाठी लावलेत हे समजू शकलेलं नाही, कोणी लावलेत समजू शकलेलं नाही. एकंदरीत बघितलं तर आज सगळ्याच क्षेत्रात गद्दार वाढलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकंदरीतच कणकवलीतल्या बॅनरनंतर आता सावंतवाडीतले बॅनर चर्चेत आलेले आहेत. गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाच्या बॅनरनंतर आता या गद्दारांना नेमकी क्षमा होणार की होणार नाही हे येणारा काळच ठरवेल. मात्र अनुत्तरित प्रश्न हाच राहतो की हे नेमके गद्दार कोण. विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. क्षुल्लक कारणावरून गाडी रस्त्यावर उभी केल्यानं वाद निर्माण झाला. पोलिसांनी घटनास्थळी जात वेळीच हस्तक्षेप केला. पाहूया. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचा जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी इथं मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा गौरव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी इथं हा सोहळा पार पडला. यंदा या सोहळ्याचं 20वं वर्ष असून सन्मान सोहळ्यात शुभेच्छा सावंत, कांचन उपरकर, स्नेहा कदम, मंदार चोरगे, सचिन वंजारी, राजाराम फरजन, शैलेश तांबे, रोहन पाटील, राजेश कदम, अविनाश भापणकर यांचा सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि शाल देऊन जिल्हास्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, सीए लक्ष्मण नाईक, श्रीराम वाचन मंदिराचे कार्याध्यक्ष रमेश बोंद्रे, स्वागताध्यक्ष अभिमन्यू लोंढे, संस्थापक अध्यक्ष वायपी नाईक, अध्यक्ष जावेद शेख, संपादक सागर चव्हाण, व्हीटी देवण, संप्रवी कशाळीकर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. मान्यवर आहेत, तसेच समोरही सगळे मान्यवर आहेत, सगळे गुरुजन आहेत, त्यांच्यासमोर भाषण करण्यामध्ये काही योग्य खूप शुभेच्छा देतात. आजच्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत ज्ञानदीप मंडळाने अतिशय मोठी झेप घेतली आहे आणि आपण ज्या समाजामध्ये काम करतो त्या समाजाचं ऋण असतं. आपल्याकडे माताचं ऋण, विद्याचं ऋण, गुरुचं ऋण आणि तसं
तसं समाजाचं ऋण असतं आणि हे ऋण फेडण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतो की मोठा प्रयत्न केला पाहिजे. तसा त्याचाच एक भाग म्हणून आपण समाजात जे जे काही काम करतो ते समाजासाठी, समाजाच्या हितासाठी, समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी कितपत काळजीपूर्वक ठरतं यावर आपल्याला आता आपल्याला अध्यक्ष जावेद शेख साहेब, मांगले साहेब, निलेश पारकर साहेब, विनायक गावस साहेब, आमच्या या संस्थेचं आधारस्तंभ वाय.पी. नाईक साहेब, या ज्यांनी आज सत्कार स्वीकारले ते आमचे कदम साहेब, सावंत मॅडम, सोरगे साहेब, सचिन मंजारी साहेब, त्यांचे विचार आम्ही ऐकले, राजाराम साहेब, तांबे साहेब यांचे विचार आम्ही ऐकले, रोहित पाटील साहेब, ताई असतील, अश्विनी मापणकर असतील, या सर्वांना सर्वप्रथम आपण जोरदार टाळ्या वाजवून यांचा अतिशय सन्मान करावा. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाने मागच्या 19 वर्ष जे काही ज्ञानदानाचं काम, ज्ञानदानात काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करायचं काम केलेलं आहे, याचा पूर्ण सावंतवाडीला आणि आम्ही शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना सार्थ अभिमान आहे, हे सगळ्यांनी तुम्ही लक्षात घ्या. आज जिकडे सामाजिक क्षेत्रात, राजकारणी क्षेत्रात जिथे पैशाला महत्व दिलं जातं, जो पैसा जास्त घेऊन उतरतो त्याला महत्व दिलं जातं, तिथे इथे आपल्या शिक्षकांना त्यांच्या कार्यासाठी सन्मानित केलं जातं. आणि फक्त शिक्षण क्षेत्रात नाही तर सामाजिक क्षेत्रात आमची इथे एक भगिनी कवी आहे, तर आमच्या शूटिंग रेंज सुद्धा आमचे दादा तिथे चालवतात, उबरकर साहेब इथे बसलेले आहेत. सो हे सगळे विविध क्षेत्रातली मंडळी इथे उपस्थित आहेत. लक्षात, शिक्षण क्षेत्रात काम करत असताना मी नेहमी सांगत असतो, खूप कठीण गोष्टी आम्हाला फेस कराव्या लागतात. इथे आमचं नेतृत्व कशाईकर मॅडम आहेतच, वंजारी साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलंय, तांबे साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलंय, इथे आमचे बरेच सारे शिक्षक आपण सर्वजण आहात. मी तुम्हाला खरोखर सांगतो, याही पलीकडे जाऊन तुम्हाला सगळ्यांना आयुष्यात खूप डिफिकल्टीज आल्या असतील आणि हे ज्ञात असणारी अशी आम्ही माणसं आहोत. आणि खरोखरच इतक्या वर्षानंतर आपला सन्मान हा होतोय, यासाठी तुमच्या सर्वांना मी नतमस्तक होतो. सर्वप्रथम शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून, आरपीडी म्हणून नेहमी आम्ही ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाच्या पाठीशी करणार हा शब्द मी इथे तुम्हाला द्यायला आलो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दाणोली हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी ईशस्तवन स्वागत गीत सादर केलं. प्रास्ताविक ज्ञानदीपचे संस्थापक अध्यक्ष वाय.पी. नाईक यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भरत गावडे तर आभार सहसचिव विनायक गावस यांनी मानले. यावेळी कार्याध्यक्ष निलेश पारकर, खजुनदार एस.आर. मांगले, उपाध्यक्ष एस.जी. साळगावकर, कवी विठ्ठल कदम, वैभव केंकरे, आर.व्ही. नारकर, सुनील नेवगी, दीपक गावकर, सुनील कदम, पांडुरंग काकतकर आदींसह ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचे सदस्य उपस्थित होते. मालवण नगर परिषदेच्या लोकनियुक्त पहिल्या महिला आणि 16व्या नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेच्या ममता वराडकर यांनी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्यासह विजयी उमेदवार आणि पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रशासनातील कर्मचारी यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर नूतन नगराध्यक्षांचा पदभार सोहळा गुरुवारी दिमाखात पार पडला. पुष्पवृष्टी आणि फटाक्यांच्या आतषबाजीत लोकनियुक्त नगराध्यक्ष ममता वराडकर यांचं पालिकेत जल्लोषी स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्यासह सर्व शिवसेना नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नूतन नगराध्यक्ष वराडकर म्हणाल्यात, हा विजय माझा एकटीचा नसून मालवणच्या तमाम जनतेचा, माझ्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा आहे. खासदार नारायण राणे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आणि आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या निवडणूक मालवणकरांनी मला साथ देत विजयी केल्याचं म्हटलंय. मालवणची भूमी, त्या मालवणच्या भूमीमध्ये श्रीदेव नारायण, श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव सातेरी यांना मी नतमस्तक होते. हा विजय माझ्या एकटीचा नसून आपल्या सर्व मालवणच्या जनतेचा विजय आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजीराव शिंदे, आमदार निलेश राणे साहेब, तसेच आपले आदरणीय सावंत साहेब, आपले महेशजी कानडकर साहेब आणि माणिक
सर्व कार्यकर्ते या कार्यकर्त्यांच्या निष्ठेमुळे आज हा माझा विजय आपण गेल्या निवडणुकीत आम्ही एक अजेंडा मांडला होता की जनतेची सेवा करणे आणि पूर्ण मालवण शहरामध्ये आपल्या पूर्ण मालवण शहर स्वच्छ सुंदर आपण अजेंड्यामध्ये जे काही मुद्दे असतील ते पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करण्याचा त्यांचा प्रयत्न करेल. तसेच आपल्या मालवण शहरासह सुंदर स्वच्छ आणि आपल्या सर्वांना निरोगी आयुष्य लाभो इतके ईश्वरचरणी प्रार्थना करते. हे श्रेय सर्व माझे नसून पूर्ण मालवण जनतेचे आहे आणि जो काही मालवण जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला त्या मालवणची जनता ही सगळी माझी माणसे आहेत. मी त्यांच्या कोणतेही काम असेल तर मी त्यांना पूर्णपणे माझ्या सहकारी त्यांच्या मार्गदर्शन किंवा माझे सर्व काही नगरसेवक त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि आपल्या मालवणची जनता तुम्ही आहे त्यांनी पूर्णपणे माझ्यावर जबाबदारी टाकली तसं मी पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन. जय हिंद. या इलेक्शनमध्ये आरोप प्रत्यारोप प्रत्येक पक्षाने केले. मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या पक्षाचे सर्वच कार्यकर्ते कुठल्याही आरोपामध्ये किंवा कुठल्याही चॅलेंजमध्ये न पडता काही प्रभागामध्ये ज्यांना जबाबदारी दिलेली होती शहरातली सर्व मंडळी होती प्रत्येक वार्डामध्ये म्हणजे असंख्य मंडळी होती. काही आमच्यामध्ये राजकारणामध्ये नव्हती. मी सगळ्याची नावं घेत नाही परंतु राजकारणामध्ये आमच्या पक्षामध्ये पदार्थ मंडळी होती पक्षाचे कार्यकर्ते होते. त्याचं नाव नाही घेतलं तरी चालेल पण पक्षाच्या पदार्थ नसताना काही मंडळी या ठिकाणी आम्हाला मदत करण्यासाठी होती. म्हणजे उदाहरणार्थ राजकोटमध्ये सुनील खंदारे संतोष खंदारे ही मंडळी होती. दांडीमध्ये आबातारे कमलेश संदीप ते पदार्थ मोठे मोठे पदार्थ नाही ती मंडळी आमचे नारायण जोरी असतील हे सगळीच त्या ठिकाणी होती. तिकडे गावकरवाडीमध्ये गोकुळ गावकर साई आपला मांगुळकर तिकडे जगदीश गावकर शरद गावकर आमचे रवी मालवणकर महेश मार्लेकर कधून करत ना म्हणजे पक्षाच्या कुठले आपल्या पदार्थ नाही परंतु सन्मानाने निलेजीच्या पाठी अंकित केरुरकर मी शेखरगाड म्हणजे आम्ही 2021 साली आमची कार्यकाळ पूर्ण करून या ठिकाणी आम्ही गेलो होतो या नगरपालिकेतून आणि त्यानंतर प्रशासकीय कालावधी जो कधी आतापर्यंत इतिहासात कधी एवढा मोठा प्रशासकीय कालावधी नसतो. कालावधी असतो तो 2 दिवसाचा 3 दिनांचा किंवा 8 दिवसाचा. पण यावर्षी काही राजकीय घडामोडीमुळे तो जवळपास 4 वर्षाचा प्रतिकार म्हणजे आम्हाला 25 डिसेंबरला मी मागच्या 25 डिसेंबर 16 बसलो होतो. त्याच्यानंतर आज 25 डिसेंबर 25ला आमच्या मॅडम बसतात. मालवण नगर परिषदेमध्ये मी शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण घेऊन आलो होतो आणि तो धनुष्यबाण मॅडमांकडे सुरुवात केलेला आहे. ही बरोबर आश्चर्याची गोष्ट आहे म्हणजे सतत आता नाही म्हणायला 9 आणि पुढची 5 वर्ष आणि पुढची वर्ष ही शिवसेनेचे प्राबल्य या मालवण नगर परिषदेला आज खऱ्या अर्थाने मला माहिती झाल्यासारखं वाटलं. कारण कालपर्यंत आम्ही आमची भूमिका ॲज ए नगराध्यक्ष म्हणून कायम ठेवली होती. कारण त्या जनतेने आम्हाला मागची 5 वर्ष 16 ते 21 पर्यंत नगराध्यक्ष म्हणून बघितलेलं होतं. त्यानंतर कोणी इथे नगराध्यक्ष नसताना आपण जर जबाबदारी झटकली असती तर चुकी झालं असतं आणि त्याच्यामुळे आम्ही 21 ते 25 सालापर्यंत आम्ही मालवणची जनतेची जेवढी कामं करता येईल तेवढी या ठिकाणी केली होती. त्यामुळे खरोखरच आज जरा मला भाऊ झालेलो आहे मी. कारण नगरपालिकेची जबाबदारी देऊन मोकळं झाल्याचं वाटतं आणि मॅडमांची जबाबदारी वाढलेली आहे. पण मॅडमांना मी स्वागत करतो या ठिकाणी घाबरून जाण्याचे कारण नाही. कारण तुमच्याकडे अशी व्यक्ती आहे जी प्रशासनामध्ये 21 वर्ष आणि नगर परिषदेत नगरात 5 वर्ष काम केलेले आहे. त्याच्यामध्ये घाबरून जाऊ नका. स्टाफ पण आपला चांगला आहे त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. एक विजन घेऊ
म्हणजे आदरणीय आमचे निलेश राणे साहेब यांचं एक विजन होतं आणि कित्येक वर्षानंतर आदरणीय नारायण राणे साहेबांचं जे विजन होतं त्याच्यानंतर कित्येक वर्षानंतर एक विजन घेतलेली व्यक्ती या आमदार म्हणून आपल्याला लाभलेली आहे, ते म्हणजे आमचे निलेश राणे साहेब. म्हणजे आम्ही पण प्रशासनात काम केलेली व्यक्ती आहोत. म्हणजे असं तुरळक असतं, एक क्वचित असतं आमच्यासारखं उदाहरण की ज्याने प्रशासनात काम केले आणि परत तो नगराध्यक्ष होऊन बसला. त्याच्यामुळे प्रशासकीय बाजूने पण आम्ही खासदार आमदार बघितलेले होते आणि राजकीय बाजूने पण बघितलेले होते. त्यामुळे आदरणीय नारायण राणेंचं काम आम्ही जवळून बघितलेलं होतं. त्यांची काम करण्याची पद्धत, त्याची ग्रास्पिंग पॉवर, एखाद्या माणसाला बघितलं की पुढच्या वेळेला त्याला नावाने हात मारणार, कुठल्याही अधिकाराची हिंमत नव्हती की मागच्या वेळेला हे काम केलं आता करणार नाही, एवढं त्यांचं त्याच्यावर पडलं होतं. आणि त्यानंतर कित्येक वर्षांनी आज निलेश राणे साहेबांच्या नावाने आपल्याला याकडे एक चांगला आमदार मिळालेला आहे. विधानसभेची त्याची बातमी केली असती म्हणजे विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाला पण ठामपणे विचारणारे, त्यांच्याबद्दल आवाज उठवणारे असे निलेश राणे आहेत. मला वाटतं सत्ताधारी पण आता घाबरत असतील की निलेश राणे विधानमंडळामध्ये कुठला प्रश्न विचारणार म्हणून. त्यामुळे त्यांची आता शिवसेनेच्या नेतेपदी निवड पण झाली आहे, प्रचार प्रमुख म्हणून मुंबईला. अशा माणसाचं विजन आज मालवणबद्दल आहे आणि ते मालवणचं विजन एवढं मोठं आहे की आम्ही पण प्रशासनात काम केलेल्या व्यक्ती होतो. आमचं पण विजन होतं. आम्ही पण मालवण नगर परिषदेमध्ये माझ्या कारकिर्दीत जवळपास 100 कोटीचे प्रस्ताव या ठिकाणी आपण केले. पण यावेळी मी निलेश राणेंच्या संपर्कात आलो. माझा पण जास्त संपर्क नव्हता, आता या मागच्या वर्षभरात आहे. पण त्यांचं विजन या कल्पनेच्या पलीकडे आहे. म्हणजे आम्ही इमेजच करू शकत नाही एवढं तर त्यांचं या ठिकाणी मालवणबद्दलचं त्यांचं जे त्यांनी विजन ठेवलेलं आहे, त्यांनी त्या दिवशी जी विजन डॉक्युमेंटरी दाखवली ती जर सत्यात उतरली, मी सांगतो पुढच्या 5 वर्षामध्ये मालवणचा कायापालट होणार. म्हणजे आम्ही मॅडम, म्हणजे तुम्ही इकडे बसला, तुम्हाला निलेश आमदार मिळाले, आमच्या वेळेला जर मिळाले असते तर आज 100 कोटीचा आकडा नक्कीच 500 कोटीला गेला. त्याच्यामुळे तुमचा जबाबदारी आहे की साहेबांकडे किती प्रस्ताव घेऊन जायचे आणि काय करायचं. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी मॅडमना या निवडणुकीमध्ये निवडून आणून आदरणीय दत्ताजी सावंत साहेब आमचे जिल्हाध्यक्ष कुठलेही बघा, एखादी जिल्हाध्यक्ष लेवलची व्यक्ती प्रत्येक प्रांगणात जाऊन, वाड्यावाड्यात जाऊन, घराघरात जाऊन प्रचार करणारी एकमेव दत्ता सावंत. त्याच्यामुळे कोण दत्ता सावंत याचं उत्तर त्यांनी 21 तारखेला दिलं. त्यांनी सांगितलं काम करून दाखवेल म्हणून, बोलून काय करायचं नाही, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. म्हणजे तुमच्या पाठीशी दत्ता सावंत सारखी व्यक्ती आहे, आदरणीय आमचे आमदार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. प्रशासन चांगलं आहे आणि इकडे आल्यानंतर या सभागृहात खेळीमेळीचं वातावरण असतं. आमच्या अख्ख्या 5 वर्षाच्या कालावधीत फक्त 2 ठराव झाले या ठिकाणी मतदानाचे, बाकी सगळे ठराव एकमताने झाले होते. त्याच्यामुळे मॅडम आपण कसं हँडल करणार समोरच्याला, आता राजकारण करायचं नाही, आता आपण समाजासाठी करायचं काम करायचं, सगळ्यांबरोबर काम करायचं. त्याच्यामुळे ही या ठिकाणी महत्व, या सभागृहाचं जे महत्व आहे ते आहे तुम्ही. आणि इकडे तुम्ही किती ताणून धरणार त्याच्यावर सभागृह संघटना, सभागृहात जेव्हा तुम्ही खेळीमेळीचं वातावरण ठेवणार तेव्हा तुम्ही सक्सेस होणार. तुम्हाला या सर्व पुढील कारवाईसाठी शुभेच्छा देतो आणि म्हणतो जय हिंद, जय महाराष्ट्र. सावंतवाडी येथील मिलाग्रिस चर्च इथं ख्रिसमस निमित्त प्रार्थना करण्यात आली. येशूच्या जन्माच्या निमित्तानं ख्रिस्ती धर्मगुरूंनी उपस्थितांना संबोधित केलं. आजची रात्री जन्मल्या तुझ्या पुतात निष्कलंक आकवार मुळीच्या हाताने पळून सांगा नजो तसलो संतोष तुका भोगलो. त्याच पुतात उंड्या सोऱ्याच्या रूपान घेऊन आमची काळजां धादोसपणान उल्हासात आणि तेच आकवार मायेच्या आदारान आनी राखणे जेजू सारखी आम्ही दिसान दीस वाढून तुझे काळीस थांबून असताना वंदना आमकां सगळ्यांक आपली केल्यात, आपली भाव भयणां कशी केली आनी देखून तुमकां सगळ्यांक पयले स्वातेर हॅपी क्रिसमस, मेरी क्रिसमस म्हणटा. सगळ्या पाद्रींच्या नांवान, म्हज्या नांवान, फादर एंड्रूच्या नांवान परत एक फावट हॅपी क्रिसमस. वचलो आयज सकाळी 8:30 वरांचेर मीस आसताले. सकाळी हे मोठीन दवरा
दुसरें म्हटल्यार अनाउन्समेंट अशी आसात नव्या वर्सा 31 तारीख म्हटल्यार सांजे रातीक 9 वरांचेर साक्रामेंताची भक्ती आसतली आनी 10 वरांचेर न्यू इयर मिडनायट मास आसतले ते मतीन दवरा आनी 1 जानेवारी सकाळी 8 वरांचेर मीस आसतले. ऑल द रिडर्स शूड बी इन टायम फॉर 15 मिनिट्स बिफोर. जे वाचप घेतले किंवा मागणी घेतले तांच्यांनी 15 मिनटां आदी फुडेंच येवन ताची प्रॅक्टीस करूची म्हणून मागता. हांव देव बरें करूं म्हणटा. आमचे मदें येवचो आसलेलो वर्साचे वर्साक ऑनरेबल दीपक भाई केसरकर आमचो MLA येवचो वर्साक येता तो. ह्या वर्सा ताका येवंक जावंक ना. ताणें मॅसेज धाडलो की हांव येवंक पावना कित्याक फ्लायट मीस जालें ताका लागून तो पावोंक ना. पूण ताणें आमकां वर्साचे वर्साक केक डिस्ट्रिब्यूट करता ते भाशेन केक डिस्ट्रिब्यूट आमकां केल्लेलें आसा. तर ताकाय हांव काळजांतान देव बरें करूं म्हणटा. मीस जाल्या उपरांत केक डिस्ट्रिब्युशन तुमकां करतले. तुमचें तोंड गोड तुमी करात म्हणून हांव तुमचे लागीं मागता. तेच भाशेन हांव फादर आनी सिस्टर्स जे आसात तांकांय काळजांतान देव बरें करूं म्हणटा. तांणी ही क्रिसमसाची तयारी करूच्याक जायतो तोकोस घेतला. तांकांय काळजांतान देव बरें करूं. काल आमी हिंगासर गेल्लेल्या आनी आमची राणी सायबा भोसले तिणें सुद्दां आमकां 10 लाख दिले. काल 2 चेक म्हाका दिले आनी तिका काळजांतान हांव देव बरें करूं म्हणटा. तिणें म्हटलेलें की हांव दिता. आनी तिची सून आसा आतां नगर अध्यक्ष जाल्या श्रद्धा भोसले ही युवराजनी. ती म्हणटाली म्हणजे ती जिंकली काय आनीक दिताले हांव आनीकूय दिताले जाल्यार बरें हांव म्हणलें देव बरें कर. आतां आमी वाट पळयता दितली. तिणें सांगलां की हांव जिंकली जाल्यार आनीकूय दितली आनी जिंकली देवान तिचेर आशिर्वाद घातलो. तर तशे भाशेन आमकां दुडूक मेवतात पूण आमी मातशें मागणें करूंक विसरनाकात. हेंच मोगाचें बाबड्यानो तुमकां म्हाका सांगप गरजेचें. आमकां दीपक बायन केक बीक दिला ताका हांव काळजांतान दीपक बायन आमकां आतां पर्यंत 20 लाख रुपया दिले. पयले 10 लाख दिल्ले आनीक मदीं फाटल्या वर्सा 10 लाख दिले. ऑलमोस्ट 20 लाख ताणें आमकां दिले. ताकाय हांव काळजांतान देव बरें करूं म्हणटा. कोकण सातच्या हॉली जॉली क्रिसमस विशेषांकाचं प्रकाशन ख्रिस्ती धर्मगुरूंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हजारो ख्रिस्ती बांधव उपस्थित होते. कोकण सातनं केलेल्या आकर्षक आणि माहितीपूर्ण विशेषांकाचं ख्रिस्ती बांधवांनी कौतुक केलं. कोकण सात प्रतिवर्षी नाताळच्या निमित्तानं विशेषांक आपल्या वाचकांच्या हाती देत असतो. यावर्षीच्या अंकाचं वैशिष्ट्य म्हणजे हा विशेषांक संपूर्ण मराठी भाषेत आहे. यात ख्रिश्चन धर्माची वाटचाल, इतिहास, सहकार, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून चालवले जाणारे कार्य, धार्मिक उपक्रम यांचा समावेश आहे.
नाताळ सणाची पार्श्वभूमी, प्रभू येशूची शिकवण याबाबतचे विशेष लेख यात आहेत. यात अत्यंत माहितीपूर्ण आणि संग्राह्य विशेषांकाचं सर्वच ख्रिश्चन बांधवांनी स्वागत केलं. कोकण साधनं अत्यंत सुंदर अशा मांडणीत महत्त्वाच्या विषयांवर नामवंत लेखकांचे लेख दिल्याबद्दल संपूर्ण टीमचे कौतुक केले. कोकणसांत न्यूजपेपर काडलेलो आसा जाल्यार उपकार मागता हे उक्तावणी करतना फादर मिलिटन तशेंच फादर एंड्रू आनी हे पाद्री भाव आसा तांच्यांनी सगळ्यांनी मुखार येवचें म्हणून फादर रिचर्ड आसा आमचे मदेकार, फादर अमृत आसा, फादर रॉबिन आसा, तसोच आमचो फादर रॉजरूय आसा. सगळ्या पाद्री भावांनी मुखार येवनी म्हूण मागता. कोंकण सात हो मॅगझीन ची उक्तावणी कशी हे सुवातेर करता. यावेळी फादर अँड्रू डिमेलो, फादर मिलेट डिसोजा, फादर रिचर्ड साल्डाना, फादर एमरूड गोन्साल्विस, फादर रॉजर डिसोजा, फादर रॉबिन डिसोजा, ग्रेगरी डॉन्टस, ॲगोस्टिन फर्नांडिस, कोकणसाचे प्रतिनिधी विनायक गवस, IT हेड विद्येश धुरी, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख आदींसह हजारो ख्रिस्ती बांधव, कॅथोलिक अर्बन पतसंस्थेचे संचालक, कॅथोलिक असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना ग्रामस्थांनी चोपलं. लक्झरी कारचा भीषण अपघात आणि गोवा बनावटीच्या दारूनं भरलेला कंटेनर पकडला. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.